घरच्या बागेतली 2 कलिंगड आहेत. आता ही कट करून बघूयात गोड लागतात का. हे आमच्या बागेतलं दुसरं कलिंगड. आता कट करून बघूया. वाह, मस्त लाल चुटूक आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर याच्यात पांढरा भाग अगदी कमी आहे. पूर्णपणे ऑर्गॅनिकली वाढवलेलं कलिंगड. मी कलिंगडाच्या बिया टिश्यू पेपर मेथडनी जर्मिनेट करणार आहे. टिश्यू पेपरमध्ये अशा प्रकारे बिया ठेवायच्या, पाणी स्प्रे करायचं आणि मग झाकण लावायचं, म्हणजे मॉइश्चर टिकून राहतं. 7 दिवसांनी 19 मार्चला मी हे चेक करते आहे. 2 बियांना मोड आलेले दिसत आहेत. सो आता या पेपर कप्समध्ये पॉटिंग मिक्सचर घालून मी या 2 बिया त्याच्यात ट्रान्सफर करणार आहे. हे सीड्ससाठी मी पॉटिंग मिक्सचर बनवलेलं आहे. 50% कोकोपीट आणि 50% शेणखत असं मिळून. आता हे मी माझ्या पेपर कप्समध्ये ट्रान्सफर करणार आहे आणि या सीड्स तिथे लावणार आहे. हे मी टिश्यू पेपर सकटच काढलेलं आहे, कारण त्याचं मूळ टिश्यू पेपरच्या आरपार गेलं आहे. सो टिश्यू पेपर सकटच मी हे ठेवणार आहे आणि वरती परत पॉटिंग मिक्सचर टाकणार आहे. आणि आता याच्यावरती स्प्रे बॉटलनी मी थोडं पाणी स्प्रे करणार आहे. तशीच आता दुसरी सीडही ट्रान्सफर करूयात. मूळ आरपार गेलं आहे, त्यामुळे टिश्यू पेपर सकट मी काढलेलं आहे. हे पण आता पॉटिंग मिक्समध्ये ठेवून वरती पॉटिंग मिक्सने ते कव्हर करणार आहे आणि मग याच्यावरती सुद्धा मी पाणी स्प्रे करणार आहे. बाकीच्या सीड्स मी परत पाणी स्प्रे करून झाकण घालून ठेवून देणार आहे. आता थोडंसं पाणी मी भांड्यानी घालते आहे दोन्ही पेपर कप्सना आणि मग याच्यानंतर प्लास्टिक रॅप लावून मी हे ठेवून देणार आहे. प्लास्टिक रॅप लावल्याने याच्यातलं मॉइश्चर टिकून राहतं आणि सीड जर्मिनेशनसाठी मदत होते. हे दोन्ही मी खिडकीजवळ ठेवणार आहे, हार्श लाईटपासनं लांब. आज 22 मार्च आहे आणि कलिंगडाच्या दोन्ही सीड्समधनं आता छोटी रोपं वर आलेली आहेत. आता याचं प्लास्टिक काढून टाकूयात. आपण जे कलिंगड खातो त्याच्याच बिया मी लावलेल्या आहेत आणि ही 2 छोटी रोपं तयार झालेली आहेत. हे कलिंगडाचं बीपासून तयार केलेलं रोप आहे, जे आज मी माझ्या ग्रो बॅगेत ट्रान्सप्लांट करणार आहे. ही माझी 18x26ची ग्रो बॅग आहे, ज्याच्यात मी आधी काकड्या लावलेल्या होत्या. तो वेल आता पूर्ण वाळून गेलेला आहे, त्यामुळे तो काढून टाकला आहे आणि याच ग्रो बॅगेत आता ही कलिंगडाची वेल मी लावणार आहे. हे पेपर कपमधनं मी बाहेर काढलं त्याच्या रूट बॉल सकट आणि हे आता इथे मी लावून टाकणार आहे. अशीच अजून 2 रोपं तयार केली होती, ती मी याच्यात सकाळी लावीन, कारण आता अंधार झाला आहे. आणि आता याला मी जीवामृत घालते आहे. मी रेग्युलरली जीवामृत वापरते. हे कलिंगडाचं फिमेल फ्लावर आहे. खाली छोटं कलिंगड दिसतं आहे आणि हे मेल फ्लावर आहे. सो याला खाली कलिंगड नाही आहे. याच्या पाकळ्या काढून घेतल्यात आणि अशा प्रकारे हँड पॉलिनेशन आपण करू शकतो. बागेत पॉलिनेटर्स असले तर याची गरज पडत नाही, पण दाखवण्यासाठी म्हणून हे हँड पॉलिनेशन मी इथे दाखवते आहे. नॅचरली पॉलिनेट झालेलं कलिंगडाचं फिमेल फ्लावर आहे. छोटं कलिंगड आता इथे दिसायला लागलं आहे. हळूहळू ते मोठं होईल. हे आमचे कलिंगडाचे वेल जे 3 सीडलिंगपासून तयार करून लावले होते आणि 2 मी ओल्या कचऱ्यातनं उगवून आलेले ट्रान्सप्लांट केलेले होते. सो हा ओल्या कचऱ्यातनं उगवून आलेला आहे, त्यालाही एक छोटं कलिंगड आलं आहे. हे सगळं नॅचरलीच पॉलिनेट झालेलं आहे. मगाशी जे कलिंगड दाखवलं होतं ते आता मोठं झालं आहे, साधारण माझ्या हाता एवढं झालेलं आहे हे आता. इथे वरती झोळीत अजून एक कलिंगड आहे, त्याच्या वजनासाठी म्हणून झोळी बांधली आहे त्याला. त्याच्यानंतर इथे अजून एक कलिंगड आहे. हे जे आहे हे ओल्या कचऱ्यातनं उगवून आलेल्या वेलींना लागलेलं कलिंगड आहे. इथे अजून एक कलिंगड आहे. मोठी एकूण 6 कलिंगडं लागलेली आहेत सध्या. कलिंगडाच्या बिया लावून आता 95 दिवस झालेत. या वेलीही आता वाळून गेलेल्या आहेत. साधारण 90 ते 110 दिवसांचं पीक असतं हे आणि या वेली वाळून गेल्या आहेत, त्यामुळे हे कलिंगड आता अजून वाढणार नाही. त्यामुळे आता मी हे हार्वेस्ट करणार आहे. हे मोस्ट प्रॉबेबली तयार झालेलं असणार आहे. एरवी मी दर 7-8 दिवसांनी व्हिडिओ काढते, यावेळेला त्या फ्रिक्वेन्सीने काढणं झालं नाही. वजनासाठी हे कलिंगड मी हे असं झोळीत बांधून ठेवलं होतं. आम्ही पूर्ण डार्क ग्रीनच कलिंगडं
खाल्ली होती त्याच्याच बिया होत्या, पण हे जेनेटिक व्हेरिएशन म्हणून हे अशा प्रकारचं कलिंगड आलेलं आहे. आणि दुसरं जे आहे ते नॉर्मल डार्क ग्रीन आहे. अशीच कलिंगडं आम्ही खाल्लेली होती. इंटरेस्टिंग जेनेटिक व्हेरिएशन म्हणून हे डिझाईनवालंही कलिंगड आलं आहे. डार्क हिरव्या कलिंगडाच्या सीड्स लावलेल्या असतानाही डिझाईनवालं कलिंगड कसं आलं हे मी फादर ऑफ जेनेटिक्स ग्रेगर मेंडलच्या नियमांच्या सहाय्याने समजावून सांगणार आहे. प्युअर ब्रीड कलिंगडं 2 प्रकारची असतात, एक डार्क हिरव्या सालीचं आणि एक डिझाईनवाल्या सालीचं. ही साल कोणत्या प्रकारची होणार हे 2 जीन्स किंवा 2 गॅमेट्सच्या मदतीने ठरतं. कॅपिटल डी गॅमेट्स असतील तर साल डार्क हिरव्या रंगाची होते आणि स्मॉल डी गॅमेट्स असतील तर साल डिझाईनवाली होते. या 2 प्रकारच्या झाडांचं एकमेकांशी क्रॉस पॉलिनेशन केलं तर त्याला जी कलिंगडं येतात आणि त्यातून ज्या बिया तयार होतात त्या असतात F1 हायब्रिड्स. त्या क्रॉस पॉलिनेशन केलेल्या कलिंगडामध्ये एकही डिझाईनवालं कलिंगड नाही आहे. याचं जेनेटिक कॉम्बिनेशन आहे कॅपिटल डी स्मॉल डी. आणि कॅपिटल डी म्हणजे डार्क हिरवी साल ही डॉमिनंट जीन असल्यामुळे सगळी कलिंगडं डार्क हिरव्या सालीची आहेत, डिझाईनवाली नाही आहेत. या क्रॉस पॉलिनेशन करून तयार झालेल्या कलिंगडांच्या बिया म्हणजे F1 हायब्रिड सीड्स. शेतकरी सहसा अशा F1 हायब्रिड सीड्स लागवडीसाठी वापरतात कारण त्याच्यात उत्तम रोगप्रतिकारशक्ती अशा प्रकारचे चांगले गुणधर्म असतात. आता या F1 झाडांना जे कलिंगड आलं ते मी बाजारातनं विकत आणलं, ते खाल्लं आणि त्याच्या बिया मी जमिनीत पेरल्या. आता या F1 हायब्रिड्सचं सेल्फ पॉलिनेशन किंवा क्रॉस पॉलिनेशन झालं तर अशा प्रकारची कलिंगडं तयार होतात. या 4 प्रकारची जेनेटिक कॉम्बिनेशन्स तयार होतात. कॅपिटल डी, स्मॉल डी कॅपिटल डी आणि स्मॉल डी. यामध्ये ज्या कलिंगडामध्ये कॅपिटल डीचं जनुक आहे त्याचा रंग गडद हिरवा होतो, कारण कॅपिटल डी गडद साल हे डॉमिनंट जीन आहे. आणि ज्या कलिंगडामध्ये स्मॉल डी असं जेनेटिक कॉम्बिनेशन असतं त्याचं साल डिझाईनवालं होतं. त्यामुळे गडद सालीची कलिंगडं वर्सेस डिझाईनवाली कलिंगडं याचा रेशो 3:1 होतो. त्यामुळेच माझ्याकडे एकूण 6 कलिंगडं आली, त्यातलं फक्त एकच डिझाईनवालं आलं, कारण दोन्ही रिसेसिव्ह जीन्सचं जेनेटिक कॉम्बिनेशन त्याच्यात तयार झालं. आता डिझाईनवाल्या कलिंगडाच्या जर बिया मी पेरल्या तर त्याला येणारी कलिंगडं ही सगळी डिझाईनवाली असतील. इंटरेस्टिंग आहे ना? ही घरच्या बागेतली 2 कलिंगडं आहेत. आता ही कट करून बघूयात गोड लागतात का. घरच्या बागेतलं ऑर्गॅनिकली वाढवलेलं कलिंगड. आता हे कट करून बघूयात. वाह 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 वाह, छान पिकलेलं कलिंगड आहे. आकाराने छोटं असलं तरी वा, मला मस्त वाटतंय. माझ्या मुलाचे मित्र आज खेळायला आलेले आहेत आणि ते कलिंगड खायला एक्सायटेड आहेत, वेलीवरचं कलिंगड. सो त्यांना टेस्टिंग करायला देऊया. वेलीचं पहिलं कलिंगड आहे, खाऊन बघते. ऑर्गॅनिक कलिंगड. मस्त आहे. कसं वाटतंय सांगा. चांगलं, खूप ज्युसी आहे, उत्कृष्ट. हे आता आमच्या बागेतलं दुसरं कलिंगड आहे, हेही कापून बघूयात. वाह, हे तर अजून मस्त लाल चुटूक दिसतंय. चला आता हे पण कट करून खाऊन बघूयात. आणि याच्यात जर तुम्ही पाहिलं याच्यातही आणि मगाच्याही कलिंगडात यातला पांढरा भाग किती कमी आहे तुम्ही बघू शकता. नाही तर बाजारातनं जे कलिंगड आणतो त्यात पांढरा भाग केवढा असतो, पांढरा भाग अगदी थोडासा आहे आणि जास्ती लाल भाग आहे. पूर्णपणे ऑर्गॅनिकली वाढवलेलं कलिंगड. आकार छोटा असला तरी पिकलंय मस्त. चला कापून खाऊन बघूयात. ही माझी मैत्रीण मेधा फडके. आज आम्ही तिच्याबरोबरच कलिंगड हार्वेस्ट केलं. सो ती पण खाऊन तिचा एक्सपिरियन्स सांगते ऑर्गॅनिक कलिंगडाचा. खूपच छान दिसतंय. नुकताच्या गार्डनमधलं हे दुसरं कलिंगड आम्ही आता कट केलंय आणि आधीच्या कलिंगडापेक्षाही ते इतकं लाल चुटूक दिसतंय ना. खाऊन बघते. हा, खूप ज्युसी आणि खूप यमी. एन्जॉय. कलिंगडाच्या 2 वेलींवरची कलिंगडं काल काढली होती
आणि ही तिसरी वेल आहे ज्याचं कलिंगड अजून आहे आणि ही वेल हिरवी आहे, त्यामुळे हे कलिंगड अजून वाढतं आहे. त्या ग्रोबॅगेतली कलिंगडं ही सीडपासनं तयार करून लावलेली होती आणि ही कलिंगडं मी ओल्या कचऱ्यात ज्या बिया टाकलेल्या होत्या त्याच्यापासनं आलेल्या वेली मी या ग्रोबॅगेत ट्रान्सप्लांट केलेल्या होत्या. सो त्याचं हे कलिंगड आहे. जानेवारी फेब्रुवारी हा बेस्ट काळ असतो कलिंगड लावण्यासाठी. आपण थोडेसे उशिराच लावले. जून जुलैमध्येही कलिंगडं लावता येतात, तुम्ही आत्ता लावून बघू शकता, पण वॉटर ड्रेनेज व्यवस्थित होईल याची काळजी घ्यावी लागते. आणि ऑक्टोबर नोव्हेंबर हा अजून एक हंगाम असतो, साधारण 90 ते 105 दिवसांचं पीक आहे हे. या आपल्या कलिंगडाच्या वेलाला मी जीवामृत घालते आहे. मी दर 15 दिवसांनी जीवामृत घालते माझ्या सगळ्याच झाडांना. मलाही माझ्याकडनं जीवामृत घ्यायचं असेल किंवा माझा जीवामृताचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही मला कमेंट करूनही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. थँक्यू.